शिल्पा's रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आपल्या सर्वांनाच रोज नाश्त्यासाठी नवीन काय पदार्थ बनवायचा हा प्रश्न पडत असतो। तर तुमचा हाच प्रश्न सोडवण्यासाठी मी आपल्या चॅनलवरती नाश्ता रेसिपी सीरीज मध्ये वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन येत आहे। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवता येईल अशी अंडी आणि ब्रेड पासून एक चटपटीत रेसिपी बनवणार आहोत। त्या अगोदर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील जे बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। चला तर मग लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। इथे आपण 4 अंडी घेतलेली आहेत। आता सुरुवातीला आपण ही 4ही अंडी एका बाउल मध्ये फोडून घेऊयात। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकूयात 1 चमचा मीठ आणि पाव चमचा हळद। आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। साधारण 1-2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे आपली अंडी, मीठ आणि हळद व्यवस्थित मिक्स झालेले आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात 2 कापलेल्या हिरव्या मिरच्या। त्यानंतर इथे आपण एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तोही यामध्ये टाकून घेऊया। त्यानंतर एक छोटा टोमॅटो आपण बारीक कापून घेतलेला आहे, तोही टाकून घेऊयात। कापलेली कोथिंबीर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा काळी मिरी पावडर टाकून घेऊया। आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यावरती टाकून घेऊया 1 चमचा बटर। आता हे बटर आपल्याला व्यवस्थित तव्याला लावून घ्यायचे आहे। त्यानंतर आता इथे आपण 4 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत। आता ह्या ब्रेडच्या स्लाइस आपल्याला छान गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत। तर इथे आपल्या ब्रेडच्या स्लाइस फ्राय करून झालेल्या आहेत। आता आपण ते एका प्लेट मध्ये काढून घेऊयात। तव्यावरती पुन्हा एकदा 1 चमचा बटर टाकून घेऊयात। बटर आपल्याला तव्याला व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचे आहे। इथे तुम्ही बटर ऐवजी तेल किंवा तूप सुद्धा वापरू शकता। आता आपण जे अंड्याचे मिश्रण तयार करून ठेवलेले आहे ते व्यवस्थित आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायचे आहे। त्यानंतर आपण जे ब्रेड फ्राय करून ठेवलेले आहेत त्यातील 2 ब्रेड आपल्याला या ऑमलेट वरती ठेवून घ्यायचे आहेत। ब्रेड आपण पलटी करून घेऊयात। आता आपण या ब्रेड वरती चीज स्लाइस ठेवून घेऊयात। त्यानंतर आता आपल्याला या अशा पद्धतीने ऑमलेट व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवलेली आहे। एक 15 ते 20 सेकंदामध्ये चीज व्यवस्थित मेल्ट होते। चीज व्यवस्थित मेल्ट झालेले आहे। आता आपण हे ऑमलेट प्लेट मध्ये काढून घेऊयात। तर या इथे तुम्ही पाहू शकता आपले मस्त छान आणि चटपटीत असे चीज ब्रेड ऑमलेट तयार झालेले आहे। तुम्हाला ही आपली आजची चीज ब्रेड ऑमलेटची रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्या पुढील रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील जे बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन नाश्त्याच्या रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।